थोडीशी साखर आणि थोडेसे शेंगदाणे घेऊन आपण अगदी महागातली मिठाईसुद्धा घरच्या घरी आणि कमी साहित्यात बनवू शकतो। कुठलाही सण असो, सण आला म्हणजे आपल्याला गोडाचा पदार्थ लागतो, तर तुम्ही ही अगदी पटकन होणारी आणि सर्वात सोपी अशी मिठाई घरच्या साहित्यात बनवू शकतात। सुजाता पाटील रेसिपीजमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। रेसिपी चालू करण्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा। इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले, ते पॅनमध्ये घालून ते भाजून घेत आहे। भाजताना आपल्याला कंटिन्युअसली चमच्याने ते चाळत राहायचे, अगदी थोडंसं साल निघतं अशा पद्धतीने यांना भाजून घ्यायचे। त्यानंतर 1 वाटी साखर घ्यायची, ती साखर यामध्ये ॲड करून द्यायची आणि ही साखर व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायची। मिक्स झाल्यानंतर ही साखर तशीच विरघळणार नाही, त्यासाठी 1 चमचा पाणी घालायचं। पाणी घातल्याबरोबर साखर वितळायला लागते, साखरेचं कॅरमल तयार होतं। तर आता हे बघा, पूर्ण ही साखर विरघळून जाईल आणि साखरेला जर बिना पाण्याचं आपण विरघळवलं तर त्याचा कलर ब्राऊन होतो। तर अशा पद्धतीने ही साखर वितळते आणि पूर्ण शेंगदाण्यांना कोट होते। अशा पद्धतीने आपल्याला ही साखर थोडीशी हाय फ्लेमवरती पटकन वितळून घ्यायची। इथे वितळल्यानंतर एक प्लेटला मी तूप लावून घेतलं आणि त्या तुपावरती हे आपल्याला शेंगदाणे आणि साखर काढून घ्यायची। ताटाला असं थोडंसं हलकं हलवलं की ते लगेच पसरतं। आता हे आपल्याला फॅनखाली जवळपास अर्धा 1 तास थंड पूर्ण होऊ द्यायचे। थंड झाल्यानंतर चाकूने अलगद उचललं की हे लगेचच ताटापासून वेगळं होतं। अशा पद्धतीने हे चिक्कीसारखंच म्हणजे चिक्कीच झाली आहे, पूर्ण अखंड निघलं आहे, थोडेसे तुकडे झालेले आहेत, पण आपल्याला ह्याचे तुकडेच करून घ्यायचे। हे असंच सुद्धा खायला अगदी अप्रतिम लागतं। हे टेस्ट केलं होतं तर खूप छान लागलं, पण आपल्याला याच्या पुढे आपल्याला अजून रेसिपी करायची बाकी आहे, तर आपण ही रेसिपी कंटिन्यू करूया। तर अशा पद्धतीने तुकडे करून एका मिक्सरच्या जारमध्ये मी घालून घेत आहे, बारीक तुकडे करून। आणि ह्या आता याच्यामध्ये आपल्याला विलायची घालायची। इथे मी 3 विलायची घेतली, त्याची साल काढून विलायची यामध्ये घालून घेत आहे आणि हे लगेचच मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे। मिक्सरला फिरवताना आपल्याला अगदी बारीक पावडर करायची आहे, अशा पद्धतीने अशी पावडर करून घ्यायची आहे। आपल्याला याची मिठाई करण्यासाठी अगदी फाईन म्हणजे बारीक पावडर पाहिजे। तर हे अशाच पद्धतीने आपण दुसरे म्हणजे जे राहिलेले आहेत शेंगदाणे ते सुद्धा आपण व्यवस्थित इथं दळून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामधनं। इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आणि अर्धीच वाटी दूध घेतलेलं आहे। हे दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि ब्लेंडरने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची। याच्या अगदी गुठळ्या न पडता, आपण जर गरम दुधात मिल्क पावडर घातली तर बऱ्याच वेळा मिल्क पावडरच्या गुठळ्या पडतात, म्हणून थंड दुधातच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर इथे मी पॅनमध्ये 1 वाटी दूध घालून घेतलं। दूध आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचे। दूध गरम झालं की जे आपण मिल्क पावडरचं जे बॅटर बनवून घेतलं होतं ते बॅटर यामध्ये घालून घ्यायचं। मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं दूध गरम करून घ्यायचे। दूध गरम झालं की यामध्ये जे आपण शेंगदाण्याचं आणि साखरेचं जे पावडर करून घेतलं होतं ते पावडर थोडं थोडं करत यामध्ये घालून घ्यायचे। पावडर आपण घालत असताना चमच्याने कंटिन्युअसली ते चाळत राहा, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही। अशा पद्धतीने इथे मी राहिलेलं सगळं जे आपण पावडर करून घेतली होती ती पावडर यामध्ये ॲड करून दिली आणि आता आपल्याला ह्याची कंटिन्युअसली चाळत ह्याला पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचे। ह्याला आटायला जवळपास 7 ते 8 मिनटं लागतात गॅसची फ्लेम हाय ठेवून। पण गॅसची फ्लेम जर हाय ठेवली असेल तर कंटिन्युअसली चाळा, नाही तर खाली ते जळण्याची शक्यता असते। तुम्ही इथे बघू शकता, जसं जसं वेळ जातोय ते तसं तसं घट्ट होतंय। गॅसची फ्लेम मी थोडीशी हाय ठेवलेली आहे, कंटिन्युअसली चाळत याला व्यवस्थित अगदी आटवून घेत आहे। अशा पद्धतीने सुरुवातीला हे पॅनला अगदी चिटकतं, पण जसं जसं ते व्यवस्थित आटलं जातं ते पॅन सोडतं। इथे मी अर्धी वाटी नारळाची पावडर म्हणजे खोबऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे। तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा यूज करू शकतात, जी डेसिकेटेड कोकोनट पावडर असते तीसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात। हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। तुम्ही इथे बघू शकतात की आपण जे सुरुवातीला ते सगळं पॅनला चिटकत होतं बॅटर, आता बघा कसं पॅनला सोडतंय। अशा पद्धतीने झालं की आपलं जे मिश्रण आहे ते तयार आहे मिठाईसाठी। अशा पद्धतीने बघा, आता इथे मी ताटाला तूप लावून घेतले, त्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेत आहे आणि
वाटीला तूप लावून त्या वाटीने हे मिश्रण गरम आहे म्हणून गरम गरमच हे मिश्रण आपल्याला लगेचच पसरवून घ्यायचे. ते थोडंफार पसरायला म्हणजे वाटीला थोडंसं चिटकतं, पण तूप लावल्यामुळे ते आपल्याला पसरवायला सोपं जातं. आता इथे मी तीळ घेतलेली आहे. ही तीळ मी भाजून घेतली. ती भाजलेली तीळ आपल्याला इथे गार्निशिंगसाठी यूज करायचे. आपण इथं कमी साहित्यात आणि घरातल्या साहित्यात ही मिठाई बनवणार आहोत म्हणून मी इथे तीळ घेतली. तुम्ही दुसरे काही पिस्ता, काजू, बदाम ते ड्रायफ्रूटसुद्धा इथे टाकू शकतात आणि त्याला गार्निश करू शकतात. थोडंसं आपण इथं वाटीने प्रेस करून घेत आहे म्हणजे ती तीळ व्यवस्थित चिटकून जाईल. आता हे गार होण्यासाठी आपल्याला जवळपास 3-4 तास बाजूला ठेवून द्यायचे. 3-4 तासानंतर आपल्याला ह्याच्या म्हणजे वड्या कट करून घ्यायच्या आहे. इथे बघा 3-4 तासानंतर मी सुरुवातीला ह्याच्या कडा सोडून घेत आहे. कडा व्यवस्थित सोडून घेतला की म्हणजे आपल्याला उचलायला पटकन होतं. तर इथे मी जे पिझ्झा कटर असतं त्याच्याने असं चौकोनी आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला हवं तसं त्या आकारामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. अगदी अलगद निघतात ह्या वड्या आणि अगदी मऊ लुसलुशीत असतात आणि तोंडात टाकल्या की अगदी तोंडात लगेचच विरघळतात अशा पद्धतीने असतात आणि त्याची टेस्ट अप्रतिम असते होते आणि म्हणजे खूप छान लागते आणि घरातल्याच साहित्यात आपण पटकन करू शकतो.